पुढे गेलो तो आम पाठी तो भाई पहले भाई आजू भाई डायमंड रेस करा मरे just 1 minute सब गैंग अरेंज करता है एकदम द बेस्ट फोटो ना रायला पड़ेगी तगोन लांब पे काढला तगोन तुझा मोबाईल दे मोबाईल जाय एक काम कर तुम्ही तो अकाउंट घेऊन आता मी आता गुड एक मत मोबाईल देता इशिंग तुझा रिकॉर्ड करून आजो आता लाईव्ह क्लिक करता आजो बा बा मस्त तो मोबाईल घेता तो कोण आहे इशिंग